राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार, मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते मल्लिकार्जुन खरगे हे आता बैठकीसाठी पोहोचलेले आहेत। मुंबईतल्या हॉटेल ट्रायडंट इथं महाविकास आघाडी सरकारमधले तीनही महत्त्वाचे पक्ष आहेत, त्या पक्षाचे सगळे आमदार दाखल झालेत आणि ट्रायडंट हॉटेलमध्ये आता तीन नेत्यांची बैठक सुरू आहे। मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, शरद पवार आणि खरगेंमध्ये खलबत होत आहेत आणि त्यानंतर हे तीनही महत्त्वाचे नेते सर्वपक्षीय म्हणजे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेच्या आमदारांना मार्गदर्शन करणार आहेत। सध्या मुंबईतल्या हॉटेल ट्रायडंटमध्ये सगळे आमदार आहेत ते पोहोचलेले आहेत, शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे। सोबतच काही वेळापूर्वीच उद्धव ठाकरे, शरद पवार आणि मल्लिकार्जुन खरगे हे देखील पोहोचलेत। सध्या या तीन नेत्यांमध्ये खलबत सुरू आहेत, चर्चा सुरू आहेत आणि त्यानंतर हे इतर आमदारांना सामोरे जातील। राज्यसभेच्या 6 जागांसाठी निवडणुका होत आहेत 10 जूनला, त्या पार्श्वभूमीवरती एक एक मत, एका एका आमदाराचं मत हे महत्त्वाचं ठरणार आहे। कुठल्याही आमदाराचं मत छोट्याशा चुकीमुळे बाद होऊ शकतं, त्या अनुषंगानं खबरदारी घेण्यासाठी कुठलाही घोडेबाजार होऊ नये यासाठी तीनही पक्ष आहेत ते जपून पावलं टाकतात आणि त्याचाच भाग म्हणजे आजची ही बैठक आहे। बहिणाबाईंची जात्यावरची ओळी म्हणजे